May I ask that how many students have solved this example? Anyone? Yes, sir. What is that answer? Then I will try to solve so that we will check it. Yes, please. What is that answer? Total I 11.23. I 2 फाइंड करायचंय 4.03. 1 minute. Why this is not open? I'm not getting. What is that value of current? काय सांगितले आता? I2 is equal to 4.03 ampere. It's a 4.03 ampere. Actually, the question is like this: how will you add the third resistor? This is the first question, series or parallel. This is first question. Okay. म्हणजे तुम्हाला कोणकोणते आन्सर द्यायचे बघा. How will you add the third resistor? So that answer should be in terms of series or parallel. What will be its value? What is that value of this R? And if the total current is to be okay. So these two things you need to calculate it here. But I think you have given me that the current. I think have you given me that the current flowing to this R1? बघा क्वेश्चन व्यवस्थित वाचून घ्या. Okay, let me try to read that the question first. A 50 ohm resistance is in parallel with a 100 ohm resistance. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचं असेल त्यावेळेस माझी मेथड तर अशी आहे, बघा तुम्हाला ते डायजेस्ट होते का नाही ते, की मी पहिल्यांदा सर्किट डायग्राम ड्रॉ करायचा प्रयत्न करतो. एकदा सर्किट डायग्राम दिलेल्या क्वेश्चन्स वरून व्यवस्थित ड्रॉ झाली की त्यानंतर आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित कॅल्क्युलेट करता येतो. म्हणजे विदाउट सर्किट डायग्राम हाऊ यू कॅन सॉल्व दिस एक्झाम्पल मीन्स फॉर मी इट्स क्वाइट अ डिफिकल्ट थिंग इज दॅट. Okay, so here I consider that a 50 ohm resistance is in parallel with a 100 ohm resistance. So let me try to consider one resistor having a value of 50 ohm and it is connected in parallel with another resistance having a value of 100 ohm and it is connected in parallel. Okay, no problem. Up to this no problem. पहिल्या सेंटेन्स पर्यंत तर आपण डायग्राम आता काय केली, ड्रॉ केलेली. A current in 50 ohm resistance. Now here I say that current in 50 ohm resistance is a 7.2 ampere. Just consider that 7.2 ampere. How will you add third resistor? आता त्यांनी तिसरा रेजिस्टन्स या ठिकाणी कसा ऍड केला जाईल की जेणेकरून या टोटल सर्किटचा, आता ह्याला एक रेजिस्टन्स आपण अज्युम करा, एक रेजिस्टन्स आहे अननोन रेजिस्टन्स, तो सिरीज मध्ये जॉईन करायचा आहे का पॅरल मध्ये जॉईन करायचा आहे ते त्यांनी दिलेलं नाहीये. पण ज्यावेळेस तो जॉईन होईल मग तो सिरीज असेल किंवा पॅरल असेल त्यावेळेस एक V व्होल्ट सप्लाय जर आपण कनेक्ट केला तर त्यातून फ्लो होणारा टोटल करंट इफ द टोटल करंट इज टू बी 12.1 एम्पियर हा असा आहे. मग आता आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे की जो काय अननोन व्हॅल्यू ऑफ रेजिस्टन्स आहे तो सिरीज मध्ये जॉईन करायचा का पॅरल मध्ये जॉईन करायचा. दिस इज द पॉइंट. गेट इट माय थिंग हियर. लक्षात येते मी काय म्हणतोय ते? येस ऑर नो? आता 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 इकडे लक्ष द्या की आता आपल्याला अननोन रेजिस्टन्स कसा जॉईन करायचा आहे. त्यांनी तर आपल्याला काय सांगितलेलं नाहीये. त्यांनी फक्त आपल्याला कोणत्या टर्म्स कॉन्स्टंट ठेवायला सांगितलंय. बघा, टोटल सर्किटचा करंट हा 12.1 एम्पियर हा राहिला पाहिजे आणि 50 ओहम मधून फ्लो होणारा करंट हा 7.2 एम्पियर राहिला पाहिजे. ही त्यांची कंडिशन आहे.
मग आता ती कंडिशन फुलफिल करण्यासाठी आपल्याला एक अननोन रेझिस्टन्स आर कशा प्रकारे कनेक्ट करता येईल ते आपल्याला सर्च करायचं. मग पहिल्यांदा आता थोडासा तो जो काय भाग आहे तो सिरीज मध्ये कनेक्ट करावा लागेल का पॅरलल मध्ये कनेक्ट करावा लागेल तो थोडासा बाजूला ठेवा. पहिल्यांदा आपल्याला माहित आहे की 50 ओहमचा रेझिस्टन्स आणि त्यातून फ्लो होणारा करंट त्यांनी दिलेला आहे. कॅन यू कॅल्क्युलेट द व्होल्टेज अक्रॉस दिस 15 ओहम रेझिस्टन्स? येस और नो? येस सर. मग आता असं कन्सिडर करा, या 15 ओहमला R1, या 100 ओहमला R2, या 7.2 ओहमला I1 असं कन्सिडर करतो. नोटेशन मी यूज करतो. मग आता मला 50 ओहम मधून फ्लो होणारा करंट माहित आहे, त्याचा रेझिस्टन्स माहित आहे, मी ओहम्स लॉने त्याच्या अक्रॉसचं व्होल्टेज कॅल्क्युलेट करू शकतो आणि ते व्होल्टेज असं राहील बघा. मी इथं लिहितो व्होल्टेज across 50 ohm resistance is equal to, आता ते V आहे, which is nothing but can I say that it's I1 multiplied by R1. Ohm's law आहे बघा. Voltage across 50 ohm resistance means V which is equal to I1 into R1. मग आता हे किती असेल बघा, 7.2 multiplied by 50. Can you do the calculation? 360. It's a 360 volt. आता मला सांगा 100 ओहम कसा कनेक्ट झालेला आहे 50 ला? पॅरलल जर असेल 50 ओहमच्या अक्रॉस जर 360 व्होल्ट असेल तर 100 ओहमच्या अक्रॉस किती व्होल्टेज असेल? 360. बरोबर, हे लक्षात आलं तुम्हाला? मग आता 100 ओहम रेझिस्टन्स माहित आहे, याच्या अक्रॉसचं व्होल्टेज माहित आहे, तर त्यातून फ्लो होणारा करंट काढू शकता का? Yes sir. Yes. Of course, yes. So we can calculate now. See that current through 100 ohm is I2 त्याला म्हणले आपण, which is equal to कोणता फॉर्म्युला यूज करणार? V divided by R2. So V is 360 divided by R2 is 100. So which is equal to 3.6 ampere. इथपर्यंत लक्षात आलं? Yes. Yes sir. आता मला सांगा, या 50 ओहम मधून फ्लो होणारा करंट हा 7.2 एम्पियर आहे आणि आता 100 ओहम मधून फ्लो होणारा करंट आपण कॅल्क्युलेट केला 3.6 एम्पियर आहे. म्हणजे या सिरीज कॉम्बिनेशन साठी किती करंट झाला हो? बरोबर आहे, एवढा झाला का? 10.8 एम्पियर. म्हणजे फक्त या दोन पॅरलल ब्रँचचा टोटल करंट काढला आपण. परंतु आपल्याला टोटल करंट किती ठेवायचा आहे? 12.1. बरोबर आहे. मग आता मला सांगा तिसरा रेझिस्टन्स आपल्याला कसा कनेक्ट करावा लागेल? सिरीज मध्ये जर कनेक्ट केला, पॅरलल. कुणाचा माईक तो तसा वाचतोय, तुमचा काहीतरी कॉल वगैरे येतोय, जर तो थोडासा बंद करा. ठीक आहे. आता मला सांगा, सिरीज मध्ये जर अननोन रेझिस्टन्स कनेक्ट केला तर आपला 12.1 एम्पियर हा टोटल करंट राहू शकतो का? ऍब्सोल्युटली नो. कारण सिरीज मध्ये केला तर त्या सिरीज मधून 12.1 एम्पियर करंट झाला, परंतु तो डिवाइड होताना ही कंडिशन फॉलो होणार नाही. लक्षात येते? म्हणजे आपल्याला एक अननोन रेझिस्टन्स पॅरलल मध्ये कनेक्ट करावा लागेल. का तर आपल्याला 7.2 एम्पियर हा तर फिक्स ठेवायचा आहे. त्याचबरोबर आता हा 100 ओहमचा 3.6 पण फिक्स ठेवावा लागणार आहे. लक्षात येते? मग राहिलेला हा जर करंट मेंटेन करायचा असेल तर जो काय राहिलेला करंट आहे तो या अननोन व्हॅल्यू ऑफ रेझिस्टन्स मधून गेला पाहिजे. म्हणजे आपल्याला कसा कनेक्ट करावा लागेल? पॅरललच कनेक्ट करावं लागेल. त्याच्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे. जर तुमच्याकडे ऑप्शन असेल तर लेट मी नो दिस थिंग्स. आहे का ऑप्शन दुसरा कुठला? No. So definitely we have to connect into parallel. मग आता मला सांगा, या अननोन व्हॅल्यू R मधून फ्लो होणारा करंट कसा काढणार तुम्ही?
current 12.1 minus दोन्हीची म्हणजे ऍडिशन correct current through R बरोबर आहे. मी आता याला काय म्हणतो is I3 म्हणू आपण त्याला which is equal to 12.1 minus 7.2 plus 3.6 which is equal to 1.3 1.3 एम्पियर. आता बघा या आर मधून फ्लो होणारा करंट मिळाला. याच्या अक्रॉस व्होल्टेज किती आहे? आर च्या अक्रॉस 360. मग रेजिस्टन्स काढू शकता का? Yes. yes sir. yes sir Value of R which is equal to V divided by I3. Ohm's law आहे 360 divided by 1.3 which is equal to 277. 277 point something or not. हो. आता इथं आपल्याला एक सेंटेन्स लिहिणं गरजेचं आहे कारण त्यांनी इथं विचारलेलं आहे हाऊ विल यू ऍड द थर्ड रजिस्टर. सो हियर यू हॅव टू राईट इट डाऊन. वी हॅव टू कनेक्ट R in parallel with $50 and $100 ohm resistance. जर काय डाऊट असेल, अजून काय कन्फ्युजन असेल, लेट मी नो द थिंग्स. सर हा, येस प्लीज. आपण I2 करंट डिव्हिजन फॉर्म्युल्यानं पण काढू शकतो, मग तेव्हा आन्सर वेगळं येतंय. बरोबर. 3.6 येत नाही. ऐका आता. हा, इथं R2 करंट डिव्हिजन फॉर्म्युलानं काढण्यासाठी तुमच्याकडे फक्त 2च पॅरलल ब्रँचेस आहेत का? नाही. मग तुम्ही करंट डिवायडर फॉर्म्युला कसा वापरला? करंट डिवायडर फॉर्म्युला यूज करताना मी एक नोट दिली होती की 2च पॅरलल ब्रँचेस पाहिजेत. बरोबर आहे का? पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही अननोन रेजिस्टन्स तर तिथं आहे ना, कारण त्याच्यामुळं तर तो 12.1 एम्पियर करंट फ्लो झालाय. जर तिथं अननोन रेजिस्टन्स नसता तर तुम्ही करंट डिवायडर फॉर्म्युला यूज करू शकला असता. पण आपल्याला अननोन रेजिस्टन्स ऍड करून टोटल करंट हा 12.1 एम्पियर येणार आहे. विदाउट ऍडिंग अननोन रेजिस्टन्स 12.1 एम्पियर करंट येणार आहे का? तर नाही. मग हे 3 पॅरलल ब्रँचेस असताना करंट हा 12.1 एम्पियर असणार आहे. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी 2 पॅरलल ब्रँच कन्सिडर करून करंट डिवायडर फॉर्म्युला कन्सिडर म्हणजे यूज करू शकत नाही. दिस इज माय पॉइंट. इज इट दॅट क्लिअर? येस सर. ओके. I really appreciate the students who have asked me this question. Okay, and I really like that if you raise the such types of question. Definitely along through you I just try to clear the concept of all students of your division is there. That's why I say that I really appreciate that your doubt is there. Okay, so the first numerical on Kirchhoff's law is this one. So all of you please note down the question, draw the diagram, and then I will try to solve this numerical. I will try to solve this example. Just have attention here, don't write it down anything. I will give the sufficient time to write down. Okay, if you try to recall the steps to apply that the Kirchhoff's laws, can anyone remember that? What is that first steps? Closed loop. Absolutely. Consider a closed loop. Now see that here we have to find out the current flowing through this 10 ohm resistance. As
by applying that the series and parallel circuit rule and that Ohm's law, we can find it, but still we have to use that the Kirchhoff's laws, because we have to learn these things. And the first steps to apply the Kirchhoff's law is to give the proper label to the circuit diagram. So let me give that the proper label: A, B, C, D, E, and F. Is it not the case like that to always give that A, B, C, D, E, F? You can give that P, Q, R, X, Y, Z, whatever it may be in any sequence. Not necessary to follow that my sequence is that. This is the first steps. Second steps is assume the direction of current. So if you see the circuit diagram, here only one voltage source is there. So definitely we can assume the current I should start from the positive terminal of this battery. Is it right? Now this I current, it comes at point A, then it flows towards the point B, and when it comes at point B, this I has its two different paths. Is it right? Suppose I consider that this is an I1. What is this current? I minus I minus I1. आता या ठिकाणी आपण I2 पण घेऊ शकतो, परंतु आपल्या बेसिक स्टेप्स काय सांगते? Variables minimum. Try to minimum the variable. Is it right? मग आता बघा, हा I minus I1 B कडून C कडे जाईल, C कडून D कडे जाईल, आणि D कडून तो E मध्ये येईल. आणि या 10 ओहम मधून B कडून I1 पण करंट E मध्ये येईल. म्हणजे E मध्ये हे दोन करंट एकत्र येतील. एक आला I1 आणि दुसरा आला I minus I1. जर दोन करंट एकत्र आले तर कोणता करंट और किती करंट हा बाहेर पडेल E मधून? I. And this is our basic property. Now see that I current will return to that negative terminal. म्हणजे आपण कोणता करंट बाहेर कन्सिडर केला होता पॉझिटिव्ह टर्मिनल मधून? I केला होता, आणि तेवढाच करंट हा I हा रिटर्न आलेला आहे. This property should not be changed while assuming the current here. Is it that clear? Yes or no? Yes, sir. Okay. This is the first steps. Consider the closed loop, म्हणजे proper label दिलेलं आहे आपण, and assume the direction of a current and try to minimize the unknown variables. This is the first steps. Second steps is decides the polarity of a resistor. And on which basis the resistor will get its polarity? Based on the रजिस्टर मध्ये करंट कोणत्याचा पॉझिटिव्ह आणि बाहेर पडतो ते निगेटिव्ह. Absolutely correct. It means that based on the direction of a current flowing through the resistor, we will decide the polarity of a resistor. When the current enter into that resistor, that terminal is considered as a positive. When the current leave from that resistor, that terminal is considered as a negative. आता इथं डायग्राम मध्ये बघा. डायग्राम मध्ये जर बघितलं तर I करंट हा 5 ओहम मधून या एंड मधून एंटर करतोय, त्याच्यामुळे तो टर्मिनल झाला पॉझिटिव्ह, आणि त्यानंतर 5 ओहम मधून तो या टर्मिनल मधून बाहेर पडतोय, त्याच्यामुळे तो झाला निगेटिव्ह. आता या 6 ओहम मधून कोणता करंट फ्लो होतोय असं अज्युम केलंय आपण? I minus I1. बघा कोणत्या एंड मधून तो एंट्री करतोय आणि कोणत्या एंड मधून तो एक्झिट होतोय. एंट्री पॉइंट पॉझिटिव्ह, एक्झिट पॉइंट निगेटिव्ह. आता या 10 ओहम मधून I1 करंट अज्युम केलाय, तो कोणत्या एंड मधून एंट्री करतोय? तर या. सो दॅट इज कन्सिडर्ड ॲज अ पॉझिटिव्ह. आणि ह्या एंड मधून तो बाहेर पडतोय, वी कॉल इट निगेटिव्ह. दिस इज द सेकंड स्टेप्स. आता मला या ठिकाणी सांगा, दोन स्टेप्स आपण फॉलो केलेल्या आहेत. अननोन व्हेरिएबल ऑफ करंट किती आहेत सांगा? अननोन व्हेरिएबल ऑफ अ करंट किती आहेत? 2. एक आहे I, दुसरा आहे I1, म्हणजे आहे 2. So that we have to consider the closed loop, the number of closed loop to be considered, which is equal to number of unknown variables of a current. म्हणजे आपल्याला किती क्लोज लूप कन्सिडर करावं लागणार आहे?
कोणतेही दोन. आता कोणतेही दोन म्हणताना एक कंडिशन फक्त लक्षात ठेवायची की ज्यामुळं करंट आपण जिथून आपण करंट स्टार्ट केला अज्युम करायला ती ब्रँच, आता इथं कशामुळे आपण करंट अज्युम केलाय, या 10 व्होल्ट बॅटरीमुळे आपण तिथून करंट आपण अज्युम केलाय, म्हणजे ही 10 व्होल्टची ब्रँच म्हणजे ब्रँच AF ही मिनिमम एका तरी क्लोज लूप मध्ये आली पाहिजे. दिस इज द मॅन्डेटरी कंडिशन. बघा मी अजून एकदा रिपीट करतोय. अननोन व्हेरिएबल ऑफ अ करंट इज अ 2 I and I1 आणि जेवढे अननोन व्हेरिएबल्स असतील तेवढे क्लोज लूप आपल्याला किर्चॉफ्स लॉ अप्लाय करताना कन्सिडर करायचे. म्हणून इथं 2 अननोन व्हेरिएबल आहेत त्याच्यामुळे आपण 2 क्लोज लूप कन्सिडर करणार आहोत. जर सपोज 3 अननोन व्हेरिएबल असतील तर 3 क्लोज लूप कन्सिडर करावं लागणार. आणि क्लोज लूप कन्सिडर करताना एक मॅन्डेटरी कंडिशन अशी आहे की ज्या पासून आपण करंट अज्युम करायला चालू केलाय ती ब्रँच एका तरी मिनिमम एका तरी क्लोज लूप मध्ये आली पाहिजे. मग तुम्ही सगळ्या क्लोज लूप मध्ये घेतली तरी हरकत नाही, परंतु मिनिमम एका तरी क्लोज लूप मध्ये येणं अपेक्षित आहे. मग आता या ठिकाणी जर सर्किट डायग्राम बघितलं तर टोटल 3 क्लोज लूप आहेत. बघा कोणकोणते आहेत. A B E F A. This is small closed loop. Second is B C D E B. This is second closed loop. आणि A B C D E F A. This is the third closed loop. मग आता ही तुमची चॉईस आहे कोणते क्लोज लूप कन्सिडर करायचे ते. फक्त एक कंडिशन सॅटिस्फाईड झाली पाहिजे की एका तरी क्लोज लूप मध्ये ही 10 व्होल्टची ब्रँच आली पाहिजे. आणि या ठिकाणी कोणतेही क्लोज लूप घ्या, क्लोज लूप घेतलं की त्या ठिकाणी ती ब्रँच सहज येते. आता आपण पहिल्यांदा क्लोज लूप घेऊया. क्लोज्ड लूप A B E F A. बघा आपलं क्लोज लूप चालू होतंय A पासून B कडे, B कडून E कडे, E कडून F कडे आणि F कडून A कडे. म्हणजे ही 10 व्होल्टची ब्रँच आली की येस ऑर नो? येस. and the mandatory criteria we have fulfilled. आता तिसरी स्टेप अशी आहे, trace the loop. Either you can trace the loop in a clockwise direction or you can trace the loop in an anti-clockwise direction. Suppose I consider that we trace the loop in a clockwise direction. मग तुम्ही अँटी क्लॉकवाईज पण घेऊन सॉल्व्ह करू शकता, आन्सर सेमच येणार आहे. मग आता जर मी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये मूव्ह होणार आहे त्या क्लोज लूप मध्ये, कोणत्या क्लोज लूप मध्ये? ABEFA. मग आपण आपली जर्नी स्टार्ट करूया A पॉइंट पासून. आता मला सांगा क्लॉकवाईज मूव्ह होण्यासाठी मला A कडून B कडे जावं लागेल का A कडून F कडे जावे लागेल? A to B. बरोबर आहे. हे लक्षात येणं फार गरजेचं आहे, कारण आपण क्लॉकवाईज डिसिजन घेतलेला आहे. मग एकदा डिसिजन घेतला की मला A कडून B कडे जावं लागेल. जर मी A कडून F कडे गेलो तर ती कोणती डायरेक्शन झाली? अँटी क्लॉकवाईज झाली. बरोबर आहे. मग आता मी A पासून माझी जर्नी स्टार्ट करतोय बघा. मग A पासून जर्नी स्टार्ट केली, B पॉइंट कडे गेलो. मग B पॉइंट कडे जाताना मध्येच एक 5 ओहमचा रेझिस्टन्स आहे. मग त्या रेझिस्टन्सला आपण मूव्ह कसा होतोय? पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे. म्हणजे याचं आउटगोइंग साइन कोणतं झालं? Negative. So the voltage drop across this 5 ohm resistance is considered as a negative. So that I can write it down minus 5. या 5 नाही फक्त इथे येणार, त्याच्यातला व्होल्टेज ड्रॉप आपल्याला काढायचा आहे. आणि व्होल्टेज ड्रॉप करण्यासाठी आपल्याला लागणार आहे त्यामधून फ्लो होणारा करंट आणि तो रेझिस्टन्स I into R. V is equal to I into R. मग आता मला सांगा 5 ओहम मधून कोणता करंट आपण अज्युम केलाय? I. So apply that Ohm's law. So I say that 5 into I. हा प्रोडक्ट आपल्याला व्होल्टेज देणार आहे त्या 5 ओहमच्या अक्रॉसचा. इज इट दॅट क्लिअर? आणि ते व्होल्टेज निगेटिव्ह आहे इन अ क्लॉकवाईज डायरेक्शन. ओके. आता B कडून मला C कडे जायची गरज आहे का? कारण क्लोज लूप मी कोणतं कन्सिडर केलंय? ABE. म्हणजे मला B कडून E कडे यावं लागेल. आता B कडून E कडे येत असताना मध्ये 10 ओहमचा रेझिस्टन्स आहे. मग आपण कसा मूव्ह होतोय? B कडून E कडे येताना पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. म्हणजे आउटगोइंग साइन कोणतं झालं? निगेटिव्ह.
निगेटिव्ह. आता मला त्या 10 ओहमच्या अक्रॉसचा व्होल्टेज ड्रॉप काढायचा. आता मला सांगा 10 ओहम मधून कोणता करंट आपण अज्युम केलाय? I1. So can I write it down? 10 into I1. आता मला E कडून F कडे जावे लागेल, बरोबर आहे, परंतु तिथं काहीच नाही यामध्ये. पुन्हा F कडून A कडे, कारण मला ज्या पॉइंट पासून आपण जर्नी स्टार्ट केली त्या पॉइंटलाच आपल्याला एंड करावं लागेल. मग F कडून A कडे जात असताना मध्ये 10 व्होल्टची बॅटरी आहे आणि ते कशी मूव्ह होतोय आपण? निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. आउटगोइंग साइन इज व्हॉट? पॉझिटिव्ह. सो आय कॅन राईट प्लस 10 अँड अकॉर्डिंग टू, आता याला मल्टिप्लाय करायची गरज नाहीये, याला करंट मल्टिप्लाय करायची गरज आहे का? कारण आपल्याला व्होल्टेज पाहिजे, ऑलरेडी व्होल्टेज दिलेला आहे त्यांनी, बरोबर आहे. म्हणजे याला कशानेही मल्टिप्लाय करायची गरज नाही, डायरेक्ट व्होल्टेज दिलेलं आहे, ते दिलेलं आहे 10 व्होल्ट. अँड अकॉर्डिंग टू द डेफिनेशन इन द क्लोज लूप अल्जेब्रिक सम ऑफ ऑल व्होल्टेजेस विच इज इक्वल टू 0. 0. दिस इज द स्टेटमेंट. इज इट राईट? आता हे इक्वेशन अकॉर्डिंग टू किर्चॉफ्स लॉ आपण पहिल्या क्लोज लूपला लिहिलेलं आहे. आता ते इक्वेशन एका स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये आपल्याला आणायचं आहे. म्हणजे ते कसं की व्हेरिएबल्स एका साईडला राहतील आणि कॉन्स्टंट एका साईडला राहील. त्या व्हेरिएबल मध्ये सुद्धा आपण सिक्वेन्स असा डिसाइड करणार आहोत. पहिला व्हेरिएबल हा आय असेल आणि दुसरा व्हेरिएबल हा I1 असेल. इज इट राईट? So when I transfer this minus 5i to this side, it should be plus I. When I transfer minus 10i to that opposite side, it should be plus 10i1, which is equal to 10 is as it is, equation number 1. Equation 1 लक्षात आलं का? बघा, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मध्ये 99% स्टुडंट्स हे मिस्टेक्स करतात. So please have attention towards writing down that equation here. If you have that any doubt, please raise the doubt. Otherwise, I will proceed further. Is it over? Get it or not? Yes, sir. Yes, sir. Okay. आता आपल्याला दोन क्लोज लूप कन्सिडर करायचे. मग आता दुसरं क्लोज लूप, आता पहिल्या क्लोज लूप मध्ये आपण एक मॅन्डेटरी कंडिशन फुलफिल केली. कोणती मॅन्डेटरी कंडिशन फुलफिल केली हो आपण? 10 व्होल्ट रेझिस्टर. करेक्ट. आता आपल्याला दुसरा क्लोज लूप घेताना कशाची काळजी करायची गरज नाही, कोणताही क्लोज लूप आपण घेऊ शकतो, कारण पहिल्या क्लोज लूप मध्ये आपण मॅन्डेटरी कंडिशन आपण काय केले? फुलफिल केलेले. नाउ लेट मी कन्सिडर दॅट सेकंड क्लोज लूप. क्लोज्ड लूप B, C, D, E and B. क्लोज लूप लिहिताना बघितलं का मी कसा लिहितोय? पहिला पॉइंट आणि लास्टचा पॉइंट हा सेम असला पाहिजे. ते झालं क्लोज लूप. This is the one way to write the title of that closed loop here. आता आपण पुन्हा ते लूप आपल्याला ट्रेस करायचंय. So the condition is that either you can trace in a clockwise or you can trace in a anti-clockwise. मी clockwise ट्रेस करतो. आता बघा, मी एक्सप्लेन करताना ज्या अँगलनं मी एक्झाम्पल ट्रेस करेल किंवा ते क्लोज लूप ट्रेस करेल, तेच एक्झाम्पल तुम्ही होमवर्क साठी घेताना, आणि प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही होमवर्क साठी घेत चला प्रॅक्टिस म्हणून, आणि ते माझ्यापेक्षा वेगळ्या मेथडनं सॉल्व्ह करायचं. म्हणजे कसं, मी आता या ठिकाणी दोन्ही क्लोज लूप क्लॉकवाईज ट्रेस केले, तुम्ही दोन्ही क्लोज लूप अँटी क्लॉकवाईज मध्ये ट्रेस करून ते सॉल्व्ह करायचं आणि तेच आन्सर येत आहेत का नाही ते चेक करायचं. तर तेच आन्सर आलं तर म्हणायचं की आपल्याला एक्झाम्पल किंवा ती प्रोसिजर समजले. अदरवाइज वी नीड द मोर प्रॅक्टिस. गेट इट माय पॉइंट? आता आपण बी पॉइंट पासून, आता आपलं क्लोज लूप आहे BCDEB, आणि आपण बी पॉइंट पासून आता क्लोज लूप ट्रेस करायला चालू करूया. आता मला सांगा, मला बी कडून सी कडे जावं लागेल का बी कडून ई कडे यावं लागेल? सी कडे. बी टू सी. बी टू सी. आता बी टू सी जात असताना मध्ये एक 6 ओहमचा रेझिस्टन्स आहे, आणि बी कडून सी कडे जाताना आपण पॉझिटिव्ह कडून कुठं चाललोय? निगेटिव्ह टर्मिनल कडे चाललोय. म्हणजे निगेटिव्ह टर्मिनल म्हणजे आउटगोइंग साइन झालं निगेटिव्ह. सो द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द 6 ओहम रेझिस्टन्स इज अ निगेटिव्ह. पहिल्यांदा मी निगेटिव्ह साइन देऊन ठेवतो. आता विचार करायचा की व्होल्टेज ड्रॉप 6 ओहमच्या अक्रॉस कसा काढायचा. मग त्यातून फ्लो होणारा करंट आपण ऑलरेडी पहिल्या स्टेप्स मध्ये अज्युम केलाय. तो किती करंट आहे? I minus I I1. minus I. So current into resistor 6 into I minus I1. Okay,
बी कडून सी कडे आलो, सी कडून डी कडे काहीच नाहीये, डी कडून ई कडे काहीच नाही. आता मला ई कडून पुन्हा बी कडे जायचं आहे, तर मध्ये आहे 10 ओहमचा रेझिस्टन्स. तो कसा मूव्ह होतोय मी आता ई कडून बी कडे जाताना? निगेटिव्ह कडून निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह कडे, पॉझिटिव्ह. म्हणजे आउटगोइंग साइन काय झालं? पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह. आता मला विचार करायचा आहे की त्या 10 ओहमच्या अक्रॉसचं व्होल्टेज कसं काढायचं. मग आता सांगा करंट कोणता अज्युम केलाय त्यातून? I1. So can I write it down here? 10 I1 which is equal to 0. absolutely it's a 0 according to the statement. आता मला हे इक्वेशन कसं करायचं इथं बघा. या इक्वेशन मध्ये मी कॉन्स्टंट एका साइडला ठेवलंय, व्हेरिएबल एका साइडला ठेवलंय, आणि या इक्वेशनचा पण जरा थोडस बघितलं तर पहिला व्हेरिएबल हा माझा आय आहे आणि दुसरा व्हेरिएबल हा I1 आहे. हे सिक्वेन्स मेंटेन करायचं आहे. हे सिक्वेन्स मेंटेन का करायचं आहे? तर ज्या वेळेस तुम्हाला हे दोन सायमल्टेनियस इक्वेशन येतील ते तुम्हाला कॅल्क्युलेटर वरती सॉल्व्ह करायचंय, आणि कॅल्क्युलेटर वरती जर सिक्वेन्स मेंटेन नसेल तर डेफिनेटली तिथं कन्फ्युज होणार आणि तिथं रॉंग आन्सर येणार. त्याच्यासाठी आपण सिक्वेन्स हा कायम मेंटेन करणार आहोत. आता तो सिक्वेन्स कसा मेंटेन करणार? सो लेट मी ट्राय टू मल्टिप्लाय -6 इन द ब्रॅकेट -6i प्लस 6i1. आता इथं बी बघा माझं मायनस मायनस प्लस झालं. एक जरी मिस्टेक निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह किंवा पॉझिटिव्हचं निगेटिव्ह झालं, हे तुमच्या बुद्धीनं मिस्टेक्स होणार आहे, आणि ती मिस्टेक्स पुन्हा तुमच्याच बुद्धीनं फाइंड करणं अवघड आहे. त्याच्यामुळं इथं अलर्ट असणं गरजेचं आहे. एक जरी मायनसचं प्लस झालं किंवा प्लसचं मायनस झालं तर तुमचं आन्सर चुकलं, यू विल गेट द 0 मार्क्स ओव्हर दॅट. म्हणजे या टाइपच्या न्यूमेरिकल मध्ये एकतर मिळतात फुल मार्क नाहीतर मिळतात 0 मार्क. असा प्रॉब्लेम आहे याचा. लक्षात आलं? त्याच्यामुळं इथं अलर्ट आणि मायनस प्लस साइनला पण फार अलर्ट, कारण तिथं स्टेटमेंट मध्ये सांगितलेलं आहे अल्जेब्रिक सम. दॅट्स वाय वी आर ऑलवेज हॅव्हिंग दॅट अटेन्शन टुवर्ड्स द साइन. सो इट्स अ प्लस 6i1 प्लस 10i1 which is equal to 0. So I can write minus 6i plus 16i1 which is equal to 0. This is equation number 2. आता हे दोन सायमल्टेनियस इक्वेशन आपल्याला मिळालेले आहेत. सो फ्रॉम दिस इक्वेशन नंबर 1 and equation number 2, can you give me the answer of I and I1? Yes or no? Do you know that how to solve this simultaneous equation on the calculator? Yes or no? Yes, sir. Then solve it and give me that value for I and I1. बघा आता सांगा, पहिलं एक्झाम्पल आहे. जर तुम्हाला प्रोसिजर माहित नसेल तर लेट मी एक्सप्लेन दॅट सांगा सर. प्रोसिजर. हा, आता सायमल्टेनियस इक्वेशन घेण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही, मला वाटतंय आता माझ्याकडे कॅल्क्युलेटर नाही, तुमच्याकडे 991च आहे का सगळ्यांकडे, का 100fx आहे? 991. 991. प्रेस द बेस बटन अप टू इक्वेशन इट कम्स. बघा इक्वेशनच्या खाली 3 डिजिट दिसतंय का? प्रेस द बेस बटन. बेस बटन सापडतंय का? किंवा इक्वेशन बटन असेल बघा आता 991 ला. आता माझ्याकडे कॅल्क्युलेटर नाही, अदरवाइज आय कॅन शो दिस थिंग्स. सापडतंय का नाही? येस ऑर नो? No, sir. No, sir. Sir, mode 3. हा, मोड. ओके, नाव तुमच्या कॅल्क्युलेटरनी मोड बटन असेल, मोड बटन प्रेस करा जोपर्यंत इक्वेशन येत नाही तोपर्यंत. आणि इक्वेशनच्या खाली कोणता डिजिट दाखवतोय सांगा मला? 1. 1. ओके, मोड बटन प्रेस करायचं इक्वेशन येईपर्यंत. इक्वेशनच्या खाली 1 डिजिट आहे, तर 1 डिजिट प्रेस करा. आता 1 डिजिट प्रेस केल्यानंतर तुम्हाला अननोन दिसतील, बरोबर आहे? Yes, sir. मग आता इथं अननोन किती आहेत? 2 and 2 आहे. 3. ना तिथं हा कॅल्क्युलेटर वरती 2 आणि 3 दाखवत असेल, परंतु इथं अननोन 2 आहेत, तर मला वाटतं 2 डिजिट प्रेस करा. आता 2 डिजिट प्रेस केल्यानंतर तुम्हाला A1 येईल तिथं, बरोबर आहे? Yes. A1. आता पहिलं इक्वेशन घ्या. पहिला इक्वेशन म्हणजे हा 5 झाला A1. सो टाइप इट 5. हे टाइप केल्यानंतर पुन्हा एंटर बटन प्रेस करावं लागतंय का? Equal to. ओके, इक्वल टू. त्यानंतर B1 आलेलं दिसेल तुम्हाला. Yes, sir.
मग हे B1 आहे ते बघा, हे सिक्वेन्स असल्यामुळं इथं आपल्याला सोपं जाते. हे B1 आहे 10 इक्वल टू, आता तुम्हाला C1 आलेलं दिसेल, तर ते C1 आहे 10. हे पहिल्या इक्वेशन मध्ये लक्षात आलं का? A1 काय आहे, कोएफिशियंट, B1 काय आहे आणि C1 काय आहे? एनी डाऊट इन दॅट? नो. ओके. आता C1 10 पुन्हा इक्वल टू केल्यानंतर A2 दिसेल, बरोबर का? येस सर. आता दुसऱ्या इक्वेशन मध्ये A2 काय आहे? -6. मग मायनस पण साइन घ्यायचं, 6 टाइप करायचं, इक्वल टू. देन B2 दिसेल which is equal to 16. and then C2 इथं काय आहे दुसऱ्या इक्वेशन मध्ये? 0 आहे. 0. then press is equal to, then you will get that x. 1.1. x म्हणजे, आता इकडे लक्ष द्या, x म्हणजे पहिल्या व्हेरिएबलचा आन्सर, आणि आपण इथं पहिला व्हेरिएबल कोणता मेंटेन केलाय? I. so that x is equal to 1.14. Shambhuraji Deshmukh, your answer is correct. Okay. And then press is equal to again 0.42. नाही थांबा, मला सांगू द्या की पहिले एक्झाम्पल आहे, पुन्हा त्यामध्ये कन्फ्युजन नको. तर इज इक्वल टू पुन्हा प्रेस केल्यानंतर y इज इक्वल टू येते का तुम्हाला? येस सर. तो आहे म्हणजे दुसरा व्हेरिएबलचा आन्सर. आता ते सांगा. 0.42. 0.42 एम्पियर. आता सगळ्यांच्या लक्षात आली प्रोसिजर? बघा, मी अजून एकदा सांगतो. मोड बटन प्रेस करायचं इक्वेशन येईपर्यंत. इक्वेशनच्या खाली 1 डिजिट 1 प्रेस करायचं. त्याच्यानंतर अननोन विचारतंय, मग 2 आहेत का 3 आहेत? 2 असेल तर 2 डिजिट प्रेस करायचं, 3 असेल तर 3 डिजिट प्रेस करायचं. मग 2 डिजिट प्रेस केल्यानंतर ते A1 B1 C1 पहिल्या इक्वेशनचे कोएफिशियंट मागताय. त्याच्यानंतर अजून एकदा इक्वल टू प्रेस केलं की A2 B2 C2 दुसऱ्या इक्वेशनचे कोएफिशियंट मागताय. त्याच्यानंतर इक्वल टू प्रेस केलं की x ची व्हॅल्यू आणि y ची व्हॅल्यू, 2 अननोन सांगितलं होतं म्हणून x आणि y त्यानं कॅल्क्युलेट करून दिलं. त्याच्यानुसार आपल्या, आता मला सांगा, या 2 इक्वेशन मध्ये जर तुम्ही सिक्वेन्स मेंटेन केला नसता तर तुम्हाला कॅल्क्युलेटर वरती करताना तुम्ही कन्फ्युज झाला असता किंवा रॉंग केला असता तुम्ही. लक्षात आहे? त्याच्यासाठी तुम्हाला हे असे सिक्वेन्स मेंटेन करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे क्विकली तुम्ही कॅल्क्युलेटर वरती आन्सर कॅल्क्युलेट करू शकता. इज इट एनी प्रॉब्लेम? नो. इज इट दॅट क्लिअर? हे न्यूमेरिकल लक्षात आलं का? आता क्वेश्चन बघा. क्वेश्चन मध्ये इकडे लक्ष द्या जरा थोडंसं, पुन्हा मी तुम्हाला टाइम देतो. जर तुम्ही क्वेश्चन रीड केला तर क्वेश्चन असा विचारला होता की द करंट थ्रू द 10 ओम रेजिस्टन्स, करंट थ्रू द 10 ओम रेजिस्टन्स किती अज्युम केलाय आपण? I1. मग इथं तुम्हाला लास्ट सेंटेन्स एक लिहिणं गरजेचं आहे. करंट थ्रू 10 ohm resistance is I1 which is equal to 0.42 ampere. आता एक लक्षात घ्या, मी न्यूमेरिकल सॉल्व करताना इंटेन्शनली पर्पजफुली या ठिकाणी I1 घेतलं. मी 6 ओहमला पण I1 घेऊ शकलो असतो का? No. नाही घेऊ शकलो असतो ना. अज्युम करताना 6 ओहम मधून I1 घेतलं असतं आणि 10 ओहम मधून I-I1 घेतलं असतं. बरोबर का? मी करू शकलो असतो, पण मी तसं का केलं नाही? तर आपल्याला 10 ओहम मधून फ्लो होणारा करंट काढायचा आहे, आणि जर मी 10 ओहम मधून फ्लो होणारा करंट हा जर I-I1 घेतला असता, अज्युम केला असता, तर मला याच्यानंतर अजून एक स्टेप वाढवावी लागली असती. मग I आणि I ची व्हॅल्यू मिळाली असती तर मला पुन्हा हे कॅल्क्युलेशन, I ची व्हॅल्यू x असेल मायनस y ची I1 ची व्हॅल्यू y असेल, हे कॅल्क्युलेशन करणं एक्सपेक्टेड होतं तिथं. कारण आपल्याला विचारलंय ते करंट फ्लोइंग टू द 10 ओम रेजिस्टन्स. मग मी त्याच्यामध्ये सुद्धा एक हिंट यूज करून मी माझा स्वतःचा टाइम वाचवून घेतलेला आहे. इज इट दॅट क्लिअर? Yes, sir. This is that hint is there. Now you please note it down.